नमस्कार, कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। पांढरी नाही केली हुवारान वाईट झाले उदा पावाचे मोटर ग्रामपंचायत बगी दुरुस्त करतले असे रामनगर ग्रामपंचायतीन सांगला। थोड्या दिवसा पहिले पांढरी नाही केली हुवारान रामनगरात उदा सप्लाय करतल्या सगळ्या मोटार वाईट झालात। इतले दिवस पाऊस पडते अशिल्यान उदकाची समस्या जालना जाल्यार आता पाऊस कमी जाऊ लागतरीत उदकाची समस्या रामनगराचे लोकांमुखार येते असा। सामान्य लोकांक टँकराचे उदक विकत घेऊक परवडना जाल्यार जातीतले बगी या मोटर दुरुस्त करू जाय अशी मागणी रामनगरचे नागरिक करते असतात। याबद्दल रामनगर ग्रामपंचायतीक विचारल्यार रामनगराक उदक पावोवचे कार्य अजूनही जिल्हा पंचायतीकडे असा। तेमी मोटर दुरुस्त करूक मुखार येऊक तयार नात जाल्यार आता ग्रामपंचायत मोटर दुरुस्त करून जातीतले बगी उदा पावोवचे कार्य सुरू करतले असे तेमी सांगले। रामनगरमध्ये जवळजवळ 15-20 दिवस झाले पाणीच नाही। ते अगोदर फुल पाऊस पडला त्याच्यानंतर ते मोटर सगळे बुडून गेली। मोटर बुडल्यानंतर बघितलं तर ते सगळं स्क्रॅप झाले मोटर म्हणाले। पंचायतला विचारलं तर पंचायत ऐकत नाही, सांगितलं तर अजून 15 दिवस रिपेअरी करायला पाहिजे म्हणाले। गावात जवळजवळ 15-20 दिवस पाणी नाही। आता आमच्यासारखा माणूस जर डेली टँकर आणून घेतलं तर एक टँकरला 800 रुपये टँकरचा खर्च आहे। तर साधारण आम्ही माणूस कसं पाण्याचा यूज करणार? 800 रुपये घेऊन कसं हे करणार? आम्हाला काय पुरवठत नाही, सध्याला काम नाही, धंदा नाही। तिथं बघितलं तर सरकारी दवाखाना आहे, त्याला पण एक थेंब पाणी नाही। पेशंट आलेले लोक त्यांनी कसे ठेवणार त्यांना? याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून आता मोर्या मित्र मंडळ म्हणून सगळ्यांना आम्ही इथं आलेलो आहेत बघायला की काय करून ह्या पाण्याची व्यवस्था जरा लवकरात लवकर। कोरोना संकटाच्या मध्ये कारवारात नियमांचे पालन करतेत आज नागरपंचमी श्रद्धेने आणि भक्तीने आचरण केली। कारवार शहराच्या नंदनगद्दा श्री नागनाथ देवस्थानात आज नागरपंचमी आशिल्ल्यान भक्त लोकांलो पंगड देवाल्या दर्शनाक येयलो पळोवंक मेळ्ळो। देवस्थानात कोविड नियम पालन करून घेवन भक्त लोकांक देवालय दर्शन घेयले आणि देवालय दर्शनाक भक्त लोकांक अवकाश करून दिले आणि देवस्थानात भक्तां कडच्यान कसली बी सेवा कार्य स्वीकार केलना आणि सेवा कार्याक अवकाश दिलना। तेजेन लोकांक देवस्थाना फुडें आशिल्ल्या नागाच्या मुर्तीक पूज करून दूध अर्पण करून घेवन भक्ती प्रदर्शन केले। तशेंच भक्त लोकांक सामाजिक अंतर बी पाळणे घेवन ह्या देवस्थानात नागरपंचमीचे धार्मिक कार्य पूर्ण केले। आजादी का अमृत महोत्सव निमित्तान नेहरू युवक केंद्राच्या फिट इंडिया फ्रीडम रन जिल्हा प्रशासन, नगरसभा, एनसीसी, एनएसएस आणि स्काउट गाईड हेमगेल्या सहयोगान झाली। जिल्हाधिकारी मुल्लई मुगिला नेहमी आपल्या ऑफिसाच्या आवाराच्यान कार्यक्रमाक सुरुवात करून दिले। राष्ट्रगीत आणि प्रतिज्ञा घेतल्यानंतर कार्यक्रम सुरू झालो। जिल्हाधिकारी कचेरी आवाराच्यान धावचे सुरू जाऊन घेऊन जैल रस्त्यान गेल्ले काळीनई गार्डन पर्यंत सुमार 5 किलोमीटर वचून परत जिल्हाधिकारी कचेरी आवारात येयले। भाग घेयल्याक नेहरू युवा केंद्राच्यान टी-शर्ट, कॅप आणि प्रमाणपत्र दिले। हो कार्यक्रम जिल्ह्याच्या सुमार 75 खेड्या गावात ऑगस्ट 13 तारखेच्यान ऑक्टोबर 2 तारीख पर्यंत नेहरू युवा केंद्रा मार्फत आयोजित केला असा। रामनगर जोयडात नागरोत्सव होड उत्साहान साजरी केलो। जोयडा तालुक्यात नागरोत्सव होड उत्साहान साजरी जालो। खूब इतले लोकांन आपणाल्या घरात नागमूर्ती हाण पूजा केली जाल्यार थोड्या लोकांन अनेक कडेन आशिल्ल्या नागमंदिरात वचून दर्शन घेयले। रामनगरातल्या शिवाजी चौकात आशिल्ल्या नागनाथ मंदिरात
खूप इथले भक्त लोकांनी दर्शन घेऊन तीर्थप्रसाद घेतलो. काणकोणकर बंधून नागनाथ मंदिरात देवाला अभिषेक केलो. पंच्याहत्तरावे स्वातंत्र्य उत्सवाच्या निमित्तान आचरणकरच्या आझादी का अमृत महोत्सव कार्यक्रमात देशभरात भारतीय नौकादलान 75 आयलँडचेर ध्वजारोहण केले. भारत देशाक स्वातंत्र्य मेळून 75 वर्ष पूर्ण जातेत आशिल्ल्या आनंदात आझादी का अमृत महोत्सव आचरण करतेत आशिल्ले कारवारचे भारतीय नौदळान आज निर्बंधित प्रदेश जावन आशिल्ले अंजुदीव आयलँडाचेर त्रिवर्ण ध्वजारोहण केले. 75 वर्षाच्या स्वातंत्र्योत्सवाक आझादी का अमृत महोत्सव म्हणून आचरण करूंक सांगिल्ल्यान भारतीय सशस्त्र सेना दळान आणि पॅरामिलिटरी फोर्स हेनी देशभर आझादी का अमृत महोत्सव हेतू खूप प्रकाराचे कार्यक्रम करतेत आसात. नवदिल्लीत कोठारी स्टेडियमाचेर रक्षणा मंत्री राजनाथ सिंग हेमी ह्या कार्यक्रमाक शुक्रवारच्यान सुरवात करून दिले. कारवारच्या कदम नौदळा भागायोचे अंजुदीव आयलँडाचेर कर्नाटक नेव्ही फ्लॅग ऑफिसर महेश सिंग हेमी ध्वजारोहण करून उलयले. As the nation celebrates the 75th Independence Day, the country is celebrating the Azadi Ka Amrut Mahotsav, and from today onwards we kickstart various events celebrating 75 years of independence. So today, as part of a lot of other activities, we will be hoisting the national flag on 75 islands, and Anjadeep is one such island where the nation will be hoisting the tricolor, and this will be relayed live to the media personnel and the people who have gathered in Delhi. And you are well aware of the significance of Anjadeep Island. It is a very important island because this was the last piece of Indian territory which was taken away from foreign rule and made part of India. So welcome to this celebration and wish you all the best and a very happy 75th Independence Day on 15th of August. तशेंच भारतीय सैन्यात सेवा करून निवृत्त जाल्ल्याक ह्या कार्यक्रमात आमंत्रण दिवन आपयले. कार्यक्रमात उपस्थित आशिल्ले कॅप्टन अरुण गांवकार हेमी आज सगळ्याक उद्देशून उलयले. ऑफिसर कॅप्टन अरुण गांवकर म्हाका ह्या फंक्शनाक फ्लॅग ऑफिसर कमांडिंग कर्नाटका एरियान हे 75th आमगेले इंडिपेंडंट डे सेलिब्रेशन खातीर आज प्रोग्राम आशिल्लो ऑल ओवर इंडिया. तेतूंत 75 आयलँड्स आमगेले गव्हर्मेंटान आयडेंटिफाय केला. त्या 75 आयलँड भितर आमगेली अंजुदीप आयलँड पयलींच्यान हे रिकॉग्नायज आसा. आतां तेतूंत नेवल बेजाक अंडर येवचा लागला आनी ते नेवल बेजा लोकांना हे आयलँड आतां फ्लॅग होस्टिंग आज केलें तेमी एक आमगेली मेमरी म्हणून. आणि अशेंच आमगेले प्रोग्राम 75th इंडिपेंडंट डे नंतर स्टार्ट जाताले हिंगा ऑल ओवर इंडियाक. आनी असे खूप प्रोग्राम्स हिंगा तेमी हे त्या करचा लागलात. नागरपंचमी हिंदू धर्माचो एक धार्मिक सण. या दिवसाक नागदेवतेची पूजा करून दूध अर्पण करची एक परंपरा असा. पण हांगा एक गावात जिवंत नागाची पूजा करून ताका दूध अर्पण करतात.
नागरपंचमी आचरण करची पद्धत खूप कडेन अलग अलग असा. काही लोक देवस्थानां वचून नागाच मूर्तीक पूजा करतात, दूध अर्पण करतात, अभिषेक करतात. तसेच थोडे कुटुंबात पिठाचो नाग कण घेवन ताका पूजा करचे, दूध अर्पण करचे हे काही वर्सांच्यान परंपरागत चललेला. पण शिरशी तालुक्याच्या चिपगी गावात जिवंत नागाक पूजा कण घेवन नागरपंचमी विशिष्ट रितीन आचरण करतात. चिपगी गावचे निवासी सरपटचे प्राणीप्रेमी प्रशांत उलेकल हेमी गेल्या 30 वर्सांच्यान लोकांक सरपटचे प्राण्यां बद्दल जागृत करच्या उद्देशान जिवंत नागाक पूजा करतेत येयलात. हेमी पूजा केल्ल्या नागाक आज नागरपंचमी निमित्यान खूब लोकांन जिवंत नागाक भिन आसतना भक्तीन पुजा करून घेवन दूध अर्पण केले. ಒಂದು ನಿಮಿಷ ಆಯ್ತು. ನಾವೊಂದು ಸ್ನೇಕ್ ರೆಸ್ಕ್ಯೂರ್ಸ್ ನಮ್ಮ ಫ್ಯಾಮಿಲಿಯಿಂದ ರೆಸ್ಕ್ಯೂರೇ, ನಮ್ಮ ತಂದೆಯವ್ರು ರೆಸ್ಕ್ಯೂರ್ ಆಗಿದ್ರು. ನಾನು ಅವ್ರ ನಂತರ ನಾನು ಆ ವಿಡಿಯೋ ಅಂದರೆ ರೆಸ್ಕ್ಯೂ ಮಾಡಿ ಜಂಗಲಿ ಬಿಡೋದು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. 30 ವರ್ಷದ ಹಿಂದ್ಗಡೆ ನಮ್ಮ ತಂದೆಯವರು ಇದನ್ನಂದರೆ ನಾಗರ ಪಂಚಮಿನ ನಿಜವಾದ ಹಾವುಗಳಿಗೆ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಒಂದು ಜನರಿಗೆ ಒಂದು ಅವೇರ್ನೆಸ್ ಕೊಡುವಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮನ ಮಾಡ್ತಿದ್ರು. ಇವ್ರು ತೀರ್ಕೊಂಡ್ಮೇಲೆ 13 ವರ್ಷದಿಂದ ಅದನ್ನು ನಾನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಇದು ಪೂಜೆ ಒಂದೇ ಅಲ್ಲ, ಇದು ಜನರಿಗೆ ಬೇಕಾದಂಥ ಒಂದು ಅವೇರ್ನೆಸ್ಸು. ಹಾವು ಏನು ತಿನ್ನತ್ತೆ, ಏನು ತಿನ್ನಲ್ಲ, ಯಾಕೆ ಬರುತ್ತೆ, ಹಾವು ಏನೇನು ಮಾಡುತ್ತೆ ಅಂದರೆ ಜನರಲ್ಲಿರೋ ಮೂಢನಂಬಿಕೆ, ಜನರಲ್ಲಿರೋ ಭಯ ಇದನ್ನೆಲ್ಲ ತೆಗೆಯೋದು ಇದರದ್ದು ಒಂದು ಮೂಲ ಉದ್ದೇಶ ಅಷ್ಟೇ. कॅसल रॉक लागी आशिल्ले 130 वर्षांपेक्षा जास्ती वर्सां पयलींचे पोस्ट ऑफिस बंद करण्याचो अशी मागणी नागरिक करते आसात. कॅसल रॉक हे एक ब्रिटिशकालीन गाव आसा. जाल्यार 1980 सालात हिंगा एक पोस्ट ऑफिस सुरू केल्ले. या पोस्ट ऑफिसाचो कॅसल रॉक तशेंच आसपासच्या नागरिकांक खूब उपयोग जाता. तस म्हण ह्या भागात रावतल्या खूब इतले लोकाले या पोस्टात एफडी आसात. खूब इतले लोकाले पेन्शन याच पोस्टात येतात. जाल्यार आता हे पोस्ट ऑफिस बंद करून या जाग्याचेर ब्रँच ऑफिस सुरू जातले अशें सांगलात. हे पोस्ट ऑफिस बंद जाल्यार आमकां पोस्टाच्या कामाक रामनगरात वयचे पडटले. तस म्हण हे पोस्ट ऑफिस बंद करनीजो अशी मागणी करून कॅसल रॉक ग्रामपंचायत मार्फत वरिष्ठ अधिकाऱ्याक अर्जी दिला. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 56 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात मिळालेल्या 56 कोरोना पॉझिटिव्ह केसेसपैकी कारवारात 14, अंकोला 7, कुमटा 4, होन्नावर 13, भटकळ 2, शिरशी 10, सिद्धापूर 1 आणि यल्लापुरात 5 पॉझिटिव्ह केसेस मिळाली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 53,948 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. त्यापैकी 52,726 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 477 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते असतात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर कोरोना पायान 745 लोकांले मरण झाला. आयचो इतलोच न्यूज. मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.